नमस्कार, मी गौरी. फूडी गौरीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. दिवाळी फराळ विशेषमध्ये आज आपण बनवणार आहोत बाकरवडी. पण ही बाकरवडी मिठाईच्या दुकानात मिळते त्यापेक्षा वेगळी आहे. कारण काही भागांमध्ये दिवाळीचे पदार्थ वेगवेगळ्या पद्धतीने बनवले जातात. तर तशीच इथे मी साताऱ्याची अशी फेमस खमंग, खुसखुशीत आणि झणझणीत अशी बाकरवडीची रेसिपी शेअर केलेली आहे. तर लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. बाकरवडी बनवण्यासाठी इथे मी 3 वाट्या चण्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे. 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मी ह्या वाटीनं हे सगळं पीठ, घरातली जी 1 वाटी आहे मोठी अशी, तर त्या वाटीने हे सगळं साहित्य मोजून घेतलेलं आहे. तुम्ही छोट्या प्रमाणात सुद्धा घेऊ शकता. ह्या प्रमाणासाठी मी अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि पाव चमचा हिंग घेतलेला आहे. आता सर्वात प्रथम आपण ही पीठ एकत्र करून घ्यायची आहेत. तर मी ह्या चण्याच्या डाळीच्या पिठामध्ये हे गव्हाचे पीठ मिक्स करणार आहे. अर्धा चमचा हळद घालायची, हिंग घालायचा आहे पाव चमचा आणि 1 चमचा मिरची पावडर. आणि आता आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात चमच्यानी. हे सगळं एकत्र झालं पाहिजे, मसाले आणि गव्हाचं पीठ, चण्याचं पीठ. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये वडी खुसखुशीत होण्यासाठी मोहन घालायचं आहे तेलाचं. इथे मी 3 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तर असं एकदम कडकडीत गरम तेल आपण याच्यामध्ये घालायचं आहे. यामुळे वडी अगदी खुसखुशीत होते. आता हे सध्या खूप गरम आहे, त्यामुळे आपण याला चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि 5 मिनिटं आपण याला थंड करून घेऊयात. आता 5 मिनिटं झालेली आहेत. आपण ह्याला ना हाताने आता मिक्स करून घेऊया. आता हे जे मोहन आहे हे पिठाला चांगलं चोळून घ्यायचं आहे. त्यामुळे वडी एकदम खुसखुशीत व्हायला मदत होते. सगळ्या पिठाला हे मोहन व्यवस्थित लागलं पाहिजे. आणि इथे तुम्ही बघू शकता असा मस्त असा याचा मुटका असा तयार झाला पाहिजे. म्हणजे आपल्याला यामध्ये मोहन अगदी व्यवस्थित पडले असं आपण समजूयात. आता आपण याच्यामध्ये हळूहळू करत पाणी घालायचं आहे आणि कणकेपेक्षा घट्टसर असा आपण याचा गोळा मळून घ्यायचा आहे. आणि ह्या स्टेजला तुम्ही यामध्ये तिखट, मीठ जर तुम्हाला कमी वाटत असेल, थोडंसं टेस्ट करून बघायचं आणि ते तुम्हाला कमी वाटत असेल तर तुम्ही ऍड करू शकता. तर पहिला थोडंसं पाणी घालायचं, याला मळून घ्यायचं. आता पुन्हा थोडंसं पाणी घालतेय मी आणि याला मळून घेऊयात. तुम्ही आता बघू शकता आपला हा छान असा घट्टसर गोळा तयार झालाय. इथे मी तुम्हाला आता दाखवते बघा, अशा पद्धतीनं हा घट्ट गोळा झाला पाहिजे. खूप जास्त याला पातळ नाही करायचं, कारण मग पातळ झाला ना की वडी लाटताना फाटू शकते, कारण त्याच्यामध्ये आपण सारण भरणार आहोत. हे पीठ आपल्याला घट्टच मळून घ्यायचं आहे. आता आपण हे पीठ 10 मिनिटं असंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे ते चांगलं रेस्ट झालं पाहिजे, मुरलं पाहिजे. आता आपण बाकरवडीसाठी सारण बनवणार आहोत. तर जी वाटी आपण पीठ मोजण्यासाठी वापरली होती त्याच वाटीनी इथे मी 2 वाट्या सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे, अर्धी वाटी तीळ घेतलेले आहेत, 15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 चमचा धन्याची पावडर, 1.5 चमचा कांदा लसूण मसाला म्हणजे कोल्हापुरी तिखट घेतलेला आहे आणि 1 चमचा गरम मसाल्याचा वापर केलेला आहे. जर तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही तुमच्याकडे कुठलाही तुमचा साठवणीचा मसाला असेल त्याचा वापर करू शकता. तर आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हे तीळ आहेत ते चांगले असे भाजून घ्यायचे आहेत. इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि आता आपण यामध्ये पांढरे तीळ घालायचे आणि हे तीळ चांगलं आपल्याला मंद गॅसवरती आपण ह्याला भाजून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता तीळ असे चांगले तटतट उडतायत, म्हणजे तीळ चांगले भाजलेले आहेत. आता आपण ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता त्याच सेम कढईमध्ये किसलेलं खोबरं जे आहे, सुकं खोबरं, ते सुद्धा छान असं लो टू मीडियम फ्लेम वरती आपण ह्याला भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त आपण ह्याला काळपट असं करायचं नाहीये, हलका सोनेरी रंगावरती आपण ह्याला भाजून घेऊयात. त्यामुळे छान असं ते कुरकुरीत होईल. आता तुम्ही ते बघू शकता आपलं खोबरं सुद्धा छान असं सोनेरी कलर वरती भाजलेलं आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि अजून एक 5 मिनिटं आपण हे खोबरं असंच या कढईमध्ये ठेवायचं आहे आणि मध्ये मध्ये आपण ह्याला चमच्याने हलवायचं आहे, कारण त्यामुळे अजून ते छान असं कुरकुरीत होईल. आणि आपण इथे खोबरं तीळ छान असे भाजून घेतलेत, कारण आपण ही दिवाळीचे पदार्थ आपण एक 8 ते 15 दिवस टिकवतो, म्हणजे ते टिकतात. त्यामुळे आपण हे सगळं वडी चांगली टिकावी म्हणून आपण ह्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. आणि खोबरं चांगलं भाजल्यामुळे त्याला असा खवट असा काही वास येणार नाही. आता आपण सारण बनवून घेऊयात. तर इथे मिक्सरचं भांडं सगळ्यात पहिला व्यवस्थित पुसून घ्यायचं, त्याच्यामध्ये पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे.
तर आता आपण याच्यामध्ये हे भाजलेले तीळ थंड झालेले आहेत ते घालूयात आणि ह्या 15 लसणाच्या पाकळ्या आहेत त्या घालूया आणि ह्याला फिरवून घेऊया मिक्सर मधून. खूप जास्त याची पावडर नाही करायची, थोडस असं जाडसर राहिलं पाहिजे. आता हे जे सुकं खोबरं घेतलेलं आहे त्याला हाताने छान असं चुरून घ्यायचं आहे. हे थंड झाले, आता ह्याला छान असं चुरून घेऊयात. आपण ह्याला मिक्सर मधून काढून ह्याची पावडर नाही करायची आहे, ह्याला असंच आपलं थोडस असं जाडसर टेक्स्चर राहिलं पाहिजे. आता खोबरं सुद्धा छान चुरून झालंय. आता आपण हे सगळं ह्याचं सारण बनवणार आहोत. तर एका बाउल मध्ये आपण सगळ्यात पहिल्यांदा हे चुरलेलं खोबरं घालूयात. त्यावर हे तीळ आणि लसूण आपण मिक्सर मधून काढून घेतलं होतं, फिरून घेतलं होतं ते घालूयात. आता आपण त्याच्यामध्ये 1 चमचा धणे पावडर घालायची आहे, गरम मसाला आणि कांदा लसूण मसाला घालायचा आहे आणि चवीपुरतं आपण इथे मीठ घालायचं आहे. हे व्यवस्थित हाताने मिक्स करून घेऊयात आणि पुन्हा एकदा ह्याला चुरून घेऊयात, म्हणजे खोबऱ्याचे काही अजून तुकडे राहिले असतील तर ते सुद्धा व्यवस्थित चुरले जातील. हे सारण असंच बाहेर एक 10-15 दिवस चांगलं टिकू शकतं फ्रीज मध्ये न ठेवता. आता आपलं सारण तयार झालेलं आहे. त्यामध्ये 1 टेबलस्पून खसखस मंद गॅसवरती हलकी अशी भाजायची आणि ती घालायची आहे. खसखस घालणं ऑप्शनल आहे, म्हणून मी तुम्हाला पहिल्यांदा साहित्यामध्ये ते दाखवलेलं नाहीये, पण खसखस घातल्यामुळे त्याची चव हलकी अशी थोडी अशी वेगळी लागते, खमंग लागते, त्यामुळे मी इथे खसखसचा वापर केलेला आहे. आता आपलं सारण तयार आहे, पीठ मळलेलं सुद्धा तयार आहे. तर आता आपण याच्या वड्या कशा लाटायच्या आणि कशा बनवायच्या ते बघूयात. आता इथे तुम्ही पीठ बघू शकता, चांगलं घट्ट आहे. आता ह्या पिठाचे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहे. चपातीच्या दुप्पट मोठा असा गोळा आपण बनवून घ्यायचा आहे. इथे मी या पिठाचे 4 गोळे बनवलेले आहेत. हे पीठ घट्ट असल्यामुळे चपातीसारखं असं गोल गरगरीत होत नाही, त्यामुळे त्याच्या एजेस आपण व्यवस्थित हाताने दाबून फिरवून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्या चिरणार नाहीत. आता आपण ह्या पिठाची चपातीपेक्षा जाड अशी छान अशी पोळी लाटून घ्यायची आहे. मधला भाग थोडासा जाडसर असला पाहिजे आणि याच्या कडा आता आपण छान अशा थोड्याशा पातळ लाटून घेऊयात. आता आपली ही पोळी तुम्ही इथे बघू शकता लाटून तयार झालेली आहे. आता आपण यावरती सारण ठेवूया. इथे मी सारण खाली पाण्याचा वगैरे वापर केलेला नाहीये चिकटण्यासाठी. आपल्याला ह्या वड्या टिकाऊ बनवायच्या आहेत, त्यामुळे पाणी वापरू नका. तर इथे मी 2 ते 2.5 टेबलस्पून सारण घातलेलं आहे. हे सारण व्यवस्थित पसरवून घ्यायचं आणि पसरवताना ते चांगलं असं दाबून घ्यायचं, म्हणजे ते खाली असं चांगलं चिकटलं पाहिजे. आणि पूर्ण आपण इथे शेवटपर्यंत सारण भरायचं नाहीये, कारण आपल्याला शेवटपर्यंत जर भरलं तर ते रोल व्यवस्थित करता येत नाही. त्यामुळे आता आपण हे सारण आपलं भरून झालंय, त्याला चांगलं प्रेस केलेलं आहे. आता आपण ह्याला व्यवस्थित हळूहळू ह्याचा रोल बनवायचा आहे. अगदी अलगद हाताने पहिला असं रोल बनवायचा, प्रेस करून घ्यायचं, पुन्हा पुढे थोडंसं घ्यायचं, त्याचा रोल बनवायचा आणि एकदम असा पॅक रोल आपला झाला पाहिजे. असा हळूहळू आपण हा पॅक रोल बनवून घेऊयात. हा रोल आपला आता तयार झालाय, त्याला थोडंसं रोल करायचं, असं फिरवून घ्यायचं. आता आपण ह्याला त्रिकोणी शेप देणार आहोत, तर त्यासाठी 2 हातांच्या बोटांनी आपण ह्याला असं चांगलं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे अशी वरती अशी एक रेष आली पाहिजे. तशाच पद्धतीनं दुसऱ्या साईडनी पण आपण करून घेऊ आणि तिसरी साईड सुद्धा, आणि पुन्हा एकदा असं ह्याला फिरवून फिरवून आपण ह्याच्या रेषा अगदी व्यवस्थित करून घ्यायच्या आहे. याला चांगलं प्रेस करून घ्यायचं आहे. जसा मासोळीचा आकार असतो ना, त्या पद्धतीनं आपण बघा इथे तुम्ही बघू शकता हा आकार झालेला आहे. तर आता आपल्या ही वडी रोल हा आपला तयार झालाय. अशाच पद्धतीनं पहिला तुम्ही सगळ्या वड्या तयार करू शकता, रोल बनवू शकता आणि नंतर त्याला कट करू शकता. आणि साधारण 2-2 सेंटीमीटरच्या अंतरावरती आपण ह्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. खूप जास्त पातळ कापायच्या नाहीत, नाहीतर त्या वड्या तुटू शकतात. तर आता आपल्या ह्या वड्या बघा अगदी छान त्रिकोणी आकाराच्या तयार झालेल्या आहेत. आता आपण ह्या वड्या वाफवून घेणार आहोत. तर आता ह्या वड्या आपण एका तेल लावलेल्या चाळणीमध्ये ठेवायच्या आहेत आणि थोडं अंतर ठेवून आपण ह्याला ठेवायचं आहे. खूप जास्त गर्दी करायची नाही. आता आपण ह्या वड्या वाफवून घेऊयात. त्यासाठी भांड्यामध्ये पाणी गरम करायचं आहे. पाणी गरम झालेलं आहे. आता आपण ही चाळण ह्या भांड्यावरती ठेवूया. याच्यावरती झाकण ठेवायचं आणि ह्या वड्या आपण 20 मिनिटांसाठी वाफवून घेणार आहोत. पहिले 5 मिनिटं गॅस मोठा ठेवायचा आणि नंतरचे 15 मिनिटं आपण लो गॅसवरती ह्या वड्या आपण वाफवून घेणार आहोत. आता 20 मिनिटं झालेली आहेत. आपल्या वड्या वाफून तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता वड्या छान वाफून झालेल्या आहेत. आता या वड्या आपल्याला 1 ते 2 तासासाठी थंड करून घ्यायच्या आहेत आणि नंतरच आपण ह्याला तळणार आहोत. तुम्ही ह्या वड्या थंड झाल्यानंतर फ्रीज मध्ये एका डब्यामध्ये ह्याला भरून फ्रीज मध्ये ठेवू शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा ह्या गरमागरम अशा तळून खाऊ शकता. ह्या वड्या आपण जर बाहेर तळून ठेवल्या तर बाहेर 8 ते 10 दिवस चांगल्या राहतात.
आता इथे मी ह्या वड्या चांगलं 2 तास थंड करून घेतल्यात. आता आपण ह्याला तळून घेणार आहोत. तर गॅसवरती मी कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं पाहिजे, खूप जास्त कडकडीत नाही पण चांगलं गरम पाहिजे. आता आपण ह्या वड्या ह्या तेलामध्ये सोडून घेऊयात. वड्या तेलामध्ये सोडताना मी गॅसची फ्लेम मोठी ठेवलेली आहे आणि याचा अर्धा मिनिट तरी आपण ही गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची. आता आपण गॅसची फ्लेम लो टू मीडियम फ्लेम वरती आपण ह्या वड्या तळून घेऊयात. एक 3 मिनिटांमध्ये आपल्या ह्या वड्या छान अशा तळून झाल्यात. तुम्ही बघू शकता छान अशा लालसर अशा या वड्या आपल्या तळून झालेल्या आहेत. याला आता आपण एका टिश्यू पेपर वरती काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीनं आपण पुढची बॅच सुद्धा तळून घेऊयात. तर इथे आपल्या ह्या मस्त अशा खमंग खुसखुशीत आणि झणझणीत अशी ही बाकरवडी तयार झालेली आहे.